मी मग डायरेक्ट गेलो आणि म्हटलं भाईसा कुछ खाने को है क्या? तर त्यांनी लगेच सोडलं. तो म्हटलं इंडिया. म्हटलं इंडिया. आणि मग तो म्हटलं बैठो बैठ. त्यांनी ॲक्च्युली माझ्याकरता त्यांनी पुन्हा किचनमध्ये गेला, किचनचे लाईट्स लावले आणि मला अक्षर गरम गरम बटर चिकन आणि गरम गरम रोटी, एक बिअर असं येऊन माझ्या टेबलावर ठेवलं. मी कृतकृत्य होतो आणि मी जाताना त्याला म्हटलं की किती पैसे? तर तो म्हणला नाही नाही नाही, आप हिंदुस्तान से आए हो, आप हमारे बडे भाई हो. तर तो म्हणाला की मी पैसे नाही घेऊ शकत तुमच्याकडे. नमस्कार. घर बसल्या भटक्यांसाठी भाटुपाने जी पॉडकास्ट सुरू केली आहे मुक्काम पोस्ट ट्रॅव्हल, त्याच्या पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आपला असाच एक भटका मित्र आहे, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता मोहित टाकळकर. हाय मोहित. हाय हाय सावनी. अर्थात पहिला प्रश्न असा आहे की प्रवासाचं आणि तुझं नक्की नातं काय आहे? बेसिक मला प्रवास करायला खूप आवडतो. आपण युजली बघतो की आपल्याकडे प्रवास का करतात लोक, तर मेनली की लहानपणी आई वडील आपल्याला घेऊन जातात बाहेर आणि तेव्हा आपल्याला काहीच कळत नसतं की आपण कुठे चाललोय, का चाललोय. त्यानंतर एक पॉईंट येतो की जेव्हा कॉलेजमध्ये लोक ट्रेकला जातात आणि मग डायरेक्ट हनीमूनला जातात. मग त्यानंतर डायरेक्ट पुढचा प्रवास लोक करतात ते सगळे मित्र म्हणून आपण एकत्र जाऊया बायकांना सोडून, असे लोक ट्रॅव्हल करतात. आणि ते युजली थायलंड, बँकॉक, पटाया हे असतं. कारण काही ऑब्व्हियस कारणांमुळे लोक हे करतात. आणि मग पुढचा प्रवास युजली लोक करतात जेव्हा ते आता म्हातारे झालेत आणि कुठलं तरी टूर ते करतात आणि कुठल्या तरी अभिनेत्याला बरोबर घेतात आणि मग एक छोटी एक सहल करून येतात. माझ्यासाठी प्रवास खूप जास्त महत्त्वाचा ठरला आहे आत्तापर्यंत आयुष्यात. जे ऑब्व्हियस रिझन्स आहेत की कल्चर, लोक, म्युझियम्स, वेगळे साईट्स आणि माझ्यासाठी मेन म्हणजे फूड हा टॉपिक आहे. त्यामुळे मी कुठल्याही ठिकाणी जात असेल तर मी आधी एक त्या जागेची एक फूड ट्रेल शोधतो आणि त्याप्रमाणे माझा प्रवास चार्ट करतो. आणि मग वाटेत जे टुरिस्ट डेस्टिनेशन्स आहेत, जे साईट्स आहेत, म्युझियम्स आहेत, ते आपोआप आपल्याला भेटतातच. पण मी जे फॉलो करतो ते एक डेफिनेट फूड ट्रेल फॉलो करतो. तू फूड म्हणालास त्याच्यावरूनच मीना प्रभूंचं तुर्कनामामधला एक कमाल उतारा मला सापडलाय. त्यांनी खाण्याचं, तिथल्या बाजारामध्ये दिसलेल्या खाण्याचं वर्णन केलंय आणि इतकं सुंदर वर्णन केलंय की ते बघून खरंच तोंडाला पाणी सुटतं. मी उतारा आता वाचते. ओके. जरा पुढे उजवीकडून एक गल्ली चौकात येत होती. तिथून बरीचशी माणसं येताना दिसली. काय पाहावं म्हणून मी तिकडे वळले आणि अगदी अचानक एक सुंदर रस्ता सापडला. इस्तिक्लाल कादेसी, 30 फूट रुंद, दगडांनी बांधलेला, दुतर्फा 6 मजली देखण्या इमारत, तळ मजल्यावर दुकानच दुकानं. मधून जाणाऱ्या 2 ट्रामचे इवलेसे रूळ वगळले तर संपूर्ण पादचारी. पूर लोटलेल्या नदीसारखी माणसं वाहत आहेत, सुखी आनंदी माणसं. विशेषतः तरुण तरुणी दिसत आहेत आणि सारखं खात आहेत. सर्वात अधिक खाण्याची दुकाने. मटण शिजतंय, कबाब भाजतायत, कोफ्ते वळतायत, टेबलात काहीला बसवल्यात ते एकदम 20 तळतायत. पदार्थांचा वास सुटलेले आणि त्यांनी मला पुन्हा एकदा भारतात पोहोचवलं. एकीकडे काचेच्या खिडकी मागे रुमाली रोट्या करणाऱ्या 2 जणी होत्या, गोऱ्या पिठ्ठ कबडूल बायका. तशाच गोऱ्या पिठ्ठ सपिटाचे उंडे घेऊन छडीसारख्या लाटण्यानी त्या लाटत होत्या. मिठाईची मोठाली दुकानं ठाई ठाई, आईस्क्रीमचे ढीकच्या ढीक केलेले, म्हणाल तो स्वाद हजर. लांब लांब दांड्यांनी ते आईस्क्रीमचे गोळे उचलत आहेत, रस ओतत आहेत. त्यातच दाटीवाटीने भरलेली मेव्याची दुकानं, अक्रोड, बदाम, बेदाणे, पिस्ते, हेझलनट, खारका, ज्वारी बाजरी भरावी ना तशा पोत्यांमध्ये शिगोशीग भरलेल्या. त्याखेरीज काचेआड पिस्त्याच्या लाडवांच्या पराती. आपल्याकडे कौतुकाने कधी केले तर काजूचे लाडू करतात, एरवी शेंगदाण्याचे उपासाला वगैरे. चैनीसाठी खाण्यासाठी क्वचितच. शिवाय गोडाची चटक असलेल्यांना अतिप्रिय असलेले जगात प्रसिद्ध टर्किश डिलाईट हजर होतेच. चवीला थोडंसं बदाम हलव्यासारखं,
पण त्याहून खूप हलकं. सोबतीला बकलावा म्हणजेच सुकामेवा भरलेल्या पाकांनी थपथपलेल्या चिरोट्या. दुकानदार कापून तोलायला लागला की मधासारखा पाक ओघळायला लागायचा. भलतं म्हणजे भलतंच गोड दिसत होतं. नुसतं पाहून मधुमेह व्हावा, निदान दात तरी किडावे. साखरेचं खाणार त्याला तुर्की देणार. इतकं सुंदर वर्णन केलंय. पण खरं सांगू का, म्हणजे हे टर्किश डिलाईट वगैरे पदार्थ मी तरी फक्त नार्नियामध्ये ऐकले. तर तुझा काही अनुभव आहे का या अशा पदार्थांबद्दल? टर्कीमध्ये मी इस्तानबुलमध्ये मी साधारण एक लॉंगिश स्टे होता माझा, एक 12 दिवसांचा. आणि त्यावेळेस मी तिकडे फिरलो होतो. टर्किश डिलाईट ऑनेस्टली हे माझं मत आहे, पण अत्यंत ओव्हर रेटेड फूड आयटम आहे. आणि तो असं कोणीतरी बाहेरनं येत असेल आपल्यासाठी विमानातून वगैरे तर आणण्याचा आयटम आहे. तिथे मला नाही वाटत की तो खाण्याचा आयटम आहे. माझ्यासाठी इस्तानबुलचं सगळ्यात मेमोरेबल मील जे होतं ते खरं तर अत्यंत साधं मील होतं. तर इस्तानबुलमध्ये ऑब्व्हियसली दररोज सगळे जे सबर्बन तिकडे आहेत त्यांच्यातून खूप लोक काम करायला येत असतात. तर त्या रेल्वे स्टेशनच्या, एका छोट्या रेल्वे स्टेशनच्या अत्यंत शेजारी एक छोटंसं रेस्टॉरंट आहे. रेस्टॉरंट पण त्याला म्हणण्यासारखं काही नाही आहे खरं तर. कारण काय, लोक जी कामावर जात असतात किंवा जी रात्रपाळी करून पुन्हा घरी जात असतात, ही सगळी लोक तिकडे खायला येतात. आणि खायला काय मिळतं तर फक्त रेड लेंटिल सूप, व्हेज सूप आहे. आणि अत्यंत जाड अशी रोटी मोठी ती असते. पण मी जेव्हा गेलो होतो तेव्हा इस्तानबुलमध्ये बर्फ पडत होता. आणि तसं ते रेअर आहे, तुम्ही इस्तानबुलला काही दरवर्षी बर्फ पडत नाही. त्यामुळे भयंकर थंडी होती. आणि सकाळी 6:15 वाजता मी रेड लेंटिल सूप आणि रोटी खात होतो. आणि माझ्या अवतीभोवती जी लोक होती ती ऑब्व्हियसली सगळा कामगार वर्ग होता. काही ठिकाणी तर काही लोकांच्या ज्यावर ते पेंट करतायत त्याचे शिंतोडे होते, प्लंबर्स, वेल्डर्स, इलेक्ट्रिशियन्स. काही जी कचेऱ्यांमध्ये काम करणारी लोक होती ती छोट्या छोट्या बॅग्स घेऊन कचेऱ्यांमध्ये जाण्यासाठी तयार. आणि जाताना हे आपलं दररोजची न्याहारी असं ते करत होते. पण ती मील माझ्याकरता अत्यंत मेमोरेबल अशी ठरली. पण असे म्हणजे आता हे तुला खूप छान मिळालं लेंटेल सूप वगैरे, पण असे कधी काही क्रेझी किंवा ॲडव्हेंचरस गोष्टी खायला मिळाल्यात का तुला, की बिजार काहीतरी? बिजार म्हणजे मी बेजिंगमध्ये होतो आणि तिथे वांगफुजिंग नावाचं नाईट स्ट्रीट मार्केट आहे. तर तिथे मी गेलो होतो, थोडं डेअरिंग करून गेलो होतो. मला कल्पना होती तिथे काय आहे. तर तिथे विकत होते विंचू, सी हॉर्स, ऑक्टोपस, स्टारफिश, छोटे किडे होते आणि साप होता. असं सगळं विकायला तिकडे होतं. मी ठरवून गेलो होतो की मला विंचू खायचा आहे, कारण मला माहिती होतं की परत मला नाही खाता येणार. मी फोटो काढायला जेव्हा जवळ गेलो तेव्हा ते विंचवाने अशी खालचं त्याची नांगी हलवली आणि मी थोडासा गंमत झाली. तर मग मी ते विंचवाचा नाद सोडला आणि मी एक ग्रिल्ड साप खाल्ला. हा साप आहे, साप. तिथं वटवाघुळे मिळत नाहीत, ते वेट मार्केट नाही. दुसरं एक मला आठवतं की व्हिएन्नामध्ये मी होतो आणि मी एक ऑपेरा बघायला गेलो. तर ऑपेराज युजली खूप मोठे असतात आणि तो काहीतरी 4-4.25 तासाचा ऑपेरा होता. आणि तिकडनं मी परतलो रात्री, तर काहीच उघडं नव्हतं, एकही रेस्टॉरंट उघडं नव्हतं. आणि मला खूप भूक लागली होती. ऑपेरा वाईट होता त्यामुळे मला आणखीन भूक लागली होती. आणि मला काहीच सापडलं नाही. तर एक छोटं पाकिस्तानी रेस्टॉरंट होतं आणि मी तिकडे गेलो होतो. तिकडे सुद्धा सगळे टेबलावर खुर्च्या वगैरे त्यांनी ठेवल्या होत्या, बंद करत. तर मी मग डायरेक्ट गेलो आणि म्हटलं भाईसाब कुछ खाने को है क्या. तर त्यांनी लगेच सोडलं. तो म्हटलं इंडिया. म्हटलं इंडिया. आणि मग तो म्हटलं बैठो. त्यांनी ॲक्च्युली माझ्याकरता त्यांनी पुन्हा किचनमध्ये गेला, किचनचे लाईट्स लावले आणि मला अक्षर गरम बटर चिकन आणि गरम रोटी, एक बिअर असं येऊन माझ्या टेबलावर ठेवलं. मी कृतकृत्य होतो. आणि मी जाताना त्याला म्हटलं की किती पैसे. तर तो म्हणला नाही आप हिंदुस्तान से आयो, आप हमारे बडे भाई हो. तर तो म्हणाला की मी पैसे नाही घेऊ शकत तुमच्याकडे. आणि
त्यानंतर मी जेवढे दिवस व्हिएन्नामध्ये होतं तर तो जफर भाई म्हणून होता तो माणूस. तर तो मला रेग्युलरली फोन करत होता की भाईजान आज आओगे. आणि पण मला इतर काही गोष्टी खूप खायच्या होत्या त्यामुळे मी गेलो नाही. पण मी जाता येतं त्याच्या दुकानात थांबत होतो आणि सलाम अलैकुम करून हे करत होतो. आणि जाताना मग आम्ही खूप छान भेटलो आणि बिअर पेली आणि मग मी व्हिएन्ना सोडलं. ओके, पण म्हणजे हे झालं वर्ल्ड ट्रॅव्हलचं वगैरे, पण इंडियामध्ये भारतात ट्रॅव्हल करताना असे काही अनुभव आलेत का तुला? इंडियामध्ये पण फिरताना मी युजली शहर जेव्हा निवडतो तेव्हा फूड ट्रेलनी त्याला फॉलो करतो. पण म्हणतो की लखनौ हे तेहजीबचं शहर आहे आणि ऑब्व्हियसली तिकडे खाण्याची म्हणजे उत्सव आहे खाण्याचा. तर तिथे चौक नावाचा एरिया आहे. तिथे गोल दरवाजा आहे. त्याच्यात थोडंसं पुढे गेलं की तुम्हाला वर्ल्ड फेमस टुंडे कबाब मिळतात. तर त्याची छोटीशी गोष्ट आहे की निजाम जो होता 1700 सालात निजाम जो होता निजाम असदुद्दौला असं काहीतरी नाव होतं आणि तो भयंकर खाण्याचा शौकीन होता. पण नंतर तो जसा म्हातारा झाला त्याचे दात पडले आणि दात उरले नाहीत. पण खायला तर पाहिजे, कबाब खायचा आहे. तर त्यांनी एक कॉम्पिटिशन ठेवली तिकडे आणि जो सगळ्यात सॉफ्ट कबाब बनवेल ज्याला दातांची गरज नाही आहे तर त्यामध्ये हा जो टुंडे म्हणजे हाजी मुराद अली नावाचा एक शेफ होता. तो म्हणाला मी करतो आणि तो टुंडा होता. म्हणजे आपण जर पायाला काही प्रॉब्लेम असेल, पाय नसेल तर आपण त्याला लंगडा म्हणतो. हाताचा काही प्रॉब्लेम त्याला आपण टुंडा म्हणतो. तर तो टुंडा त्यांनी ह्या कबाब बनवला जो नंतर गलोटी कबाब म्हणून पण तयार झाला आणि तो त्या निजामाला आवडला आणि तसं टुंडे कबाबी असं तिकडं तयार झालं. सिमिलरली कोलकाता आहे. कोलकाता म्हटल्यानंतर फूड म्हणजे बेफाम असं आहे. तर तिकडे सुद्धा खूप लोक प्रत्येकाचे वेगवेगळे फेवरेट्स असतात. पण माझं फेवरेट आहे की स्वाधीन भारत हिंदू हॉटेल. तर दिस इज लाईक ऑलमोस्ट 1927 मध्ये मनगोविंद नावाच्या माणसानी हिंदू हॉटेल चालू केलं. आणि जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा त्याचं नाव मग स्वाधीन भारत हिंदू हॉटेल असं झालं. आणि त्याच्या शेजारीच प्रेसिडेन्सी युनिव्हर्सिटी आहे. तर नेताजी सुभाषचंद्र बोस ते शिकायचे. तर ते ह्या ठिकाणचे अत्यंत लॉयल कस्टमर होते. प्लस खूप फ्रीडम फायटर्स होते. ऋषी अरबिंदो होते. ते तिथे येऊन जेवायचे. आणि आपण आता जातो तेव्हा this is a piece of history that maybe I am sitting on the same chair त्याच्यावर नेताजींनी बसून मासे खाल्ले असले. आणि ते इतकं सुंदर सेटअप असतो की ते अजूनही केळ्याच्या पानावर तुम्हाला सर्व करतात. तुम्हाला जो कुल्हड असतो मातीचा त्याच्यामध्ये पाणी सर्व केलं जातं आणि फक्त राईस आणि मासे ह्या दोनच गोष्टी तिकडे प्रॉमिनंटली मिळतात. तर असं भारतामध्ये मी फिरलात तर असं प्रत्येक शहराचं तुम्हाला काही ना काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी मिळतात. आणि परत दिल्ली, लखनौ, हैदराबाद हेही जर दूर वाटत असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक शहराचं सुद्धा काहीतरी एक हिस्ट्री अटॅच्ड असते आणि त्या शहराची खासियत असते. फॉर एक्झाम्पल काय होतं की मुंबईसारखं शहर मी जर बघितलं तर मुंबईसारखं शहर आपल्याला आत्ता फिरताना असं होतं की कोलाब्याला जाऊया, बँड्राला फिरूया, पण सादत हसन म्हणतो. त्याच्यासाठी मुंबई भयंकर कमालीची महत्त्वाची होती. आणि मंटोचं अख्खं तुम्ही आयुष्याचा एक मोठा भाग मुंबईत गेलाय आणि इफ यू डिसाईड तुम्ही तो भाग एक्सप्लोअर करू शकता. म्हणजे भायखळा, नागपाडा ह्या एरियामध्ये मंटोची जिथून तो पुस्तकं विकत घ्यायचा आणि जिथे त्याची पुस्तकं नंतर विकली गेली असे बुक स्टोर्स अजूनही आहेत. तिकडं सर्वी कॅफे म्हणून आहे की जिथे खूप सुंदर तुम्हाला कबाब्स मिळतात, मस्का पाव मिळतो वगैरे वगैरे. फोरास रोड, केनेडी ब्रिज, अरब गल्ली हे सगळं तिथेच आहे ज्या शहरात तुम्ही राहता. आणि इट स्पीक्स हिस्ट्री. इट इज जस्ट अ क्वेश्चन की तुम्हाला ते ऐकायचं आहे. माझा पॉइंट एवढाच आहे की तुम्हाला फिरायला जायला कसलं मोटिवेशनची गरज नाही आहे. देर इज इनफ ऑलरेडी.
आणि आत्ता या करोनाच्या काळात तर मला वाटतं की आणखीन ही जाणीव आपल्याला होते की बापरे, आयुष्य इतकं अनप्रेडिक्टेबल आहे, कदाचित छोटं आहे. तर जेव्हा केव्हा आपण या सगळ्यातून बाहेर येऊ, होपफुली येऊ, तेव्हा आपण वेगळ्या ठिकाणी गेलं पाहिजे. वेगळं कल्चर, वेगळं फूड, हिस्ट्री, आर्किटेक्चर, म्युझियम्स हे बघितलं पाहिजे, ज्याने आपलं आयुष्य अधिक संपन्न, अधिक एनरिच्ड असं काहीतरी तो अनुभव तयार होईल. मेन म्हणजे आता ह्या लॉकडाऊनमध्ये जो नेहमीचा दरवर्षीचा कार्यक्रम असतो तो की रमजानच्या दिवसामध्ये बरोबर. मोहम्मद अली रोड आणि बाजूची मटण गल्लीमध्ये जाऊन या सगळ्या गोष्टी खायच्या, तर ते पण नाही करता आलं. पण आता तुझ्यामुळे मी वायकेरियसली जगले ते सगळं आणि छान वाटलं मला की हा फायनली खाल्लं नाही तर ऐकलं तरी त्याच्याबद्दल. तर थँक्यू Thank सो you. मच, आज इकडे आलास तू आणि इतके Thank you. कमाल किस्से सांगितलेस. सो तुम्हालाही जर हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, भाटुकाला सबस्क्राईब करा आणि पुढे कुठचं आम्ही अजून पुस्तक वाचू आणि त्याच्याबद्दल चर्चा करू ह्याची पण आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरी राहा आणि बाहेर पडण्याची स्वप्न बघत राहा, सेफ राहा आणि खुश राहा.